सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसतंय त्याला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे मी खूप सोपी ही रेसिपी आहे. माहिती असेल बऱ्याच जणांना आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल. सुकी मिरची आणि तिची पावडर इथे कशी करायची ते दाखवणार आहे. खूप सोपी आहे रेसिपी आणि रेसिपी ही बनवून ठेवल्यानंतर तुम्ही वर्षभर टिकवू शकता आणि हव्या तेव्हा तुम्ही ही कोणत्या पण रेसिपीमध्ये कधी पण वापरू शकता. बऱ्याच गोष्टींमध्ये ही पावडर तुम्हाला उपयोग येते आणि बाहेर ही पावडर बऱ्यापैकी पॅकिंगमध्ये महाग मिळते. तर घरीच ही पावडर तुम्ही आता बनवू शकता. त्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरची तुम्हाला तिखट हव्या असतील लवंगी तर त्या पण तुम्ही वापरू शकता. इथे ह्या नॉर्मल तिखट आहे त्या इथे वापरलेल्या आहे आणि त्याला असं मधून लंबे असे काप करून त्याचे घेतलेले आहे. तुम्हाला जेवढ्या मिरच्या सुकवायच्या असतील तेवढ्या तुम्ही घ्यायच्या आहे आणि मिरच्याचे काप करून घेतल्यानंतर याला आता उन्हामध्ये ठेवून पूर्ण वाळवून घ्यायचे आहे. 2 दिवसात पूर्ण वाळून जातात. ऊन डिपेंड तुमच्याकडे ऊन कसं असेल त्यावर. तर मिरच्या आता या उन्हात ठेवून देणार आहे आणि पूर्ण याला सुकवून पूर्ण वाळवून घेणार आहे व्यवस्थित. तर ही मिरचीची रेसिपी तुम्ही भाज्यांमध्ये वापरू शकता, पुलावमध्ये वापरू शकता, पनीरच्या ग्रेव्हीमध्ये वापरू शकता. कधी नसेल एखाद्या वेळेस तर पोह्याला पण वापरू शकता हे सुक्या मिरच्या. तर मिरच्या आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल पूर्ण सुकवून घेतलेल्या आहे. या पूर्ण वाळलेल्या आहे. या तुम्हाला अशाच तुम्ही भरून फ्रीजमध्ये भरून तुम्ही लॉक बॅगमध्ये ठेवून देऊ शकता. आणि तुम्हाला एखाद्या वेळेस मिरची नसेल घरामध्ये तर पोह्याला पण याचे तुकडे टाकल्यावर खूप छान लागतात. त्याचबरोबर मिरच्या तुम्हाला भरून ठेवायच्या असेल तर त्या भरून ठेवू शकता आणि पावडर थोडी बनवून ठेवायची असेल तरी पावडर तुम्ही ग्रेव्हीमध्ये, पुलावमध्ये, पनीरच्या भाज्यांमध्ये, रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीजमध्ये वापरू शकता. आणि खूप सोपी ही रेसिपी आहे आणि याची टेस्ट पण जरा पोह्याला तुम्ही ह्या मिरच्या वापरल्या कांद्या पोह्यासाठी तर याची टेस्ट खूप छान लागते. तर मिरची पावडर आणि सुकलेली मिरचीची ही रेसिपी तुम्ही नक्की करून ठेवा. खूप उपयोगामध्ये येते ही रेसिपी. सोपी रेसिपी आहे आणि पटकन आज छोटासा व्हिडिओ आहे पण कामाचा व्हिडिओ आहे हा. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.